नमस्कार मित्रांनो, इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयातील प्रकरण 3 ब मागणीची लवचिकता ह्या प्रकरणावरती आज आपण एक सराव पेपर घेणार आहोत। त्यामध्ये आपल्याला या प्रकरणाची जो अभ्यास केलेला आहे त्याची आपण किती तयारी केली, त्याची किती अभ्यास झालेला आहे या विषयाची माहिती आपल्याला या टेस्टमधून कळणार आहे। यासाठी आपण ही टेस्ट तयार केलेली आहे। मित्रांनो, अशा टेस्ट आपण पहिल्या प्रकरणाची, दुसऱ्या प्रकरण, तिसऱ्या प्रकरणाची टेस्ट तयार केलेली आहे। 2 ते 3 हजार विद्यार्थ्यांनी ही टेस्ट पाहिलेली आहे आणि या 2-3 हजार विद्यार्थ्यांमधून जर 100, 200, 300, 400 विद्यार्थ्यांनी जर ही टेस्ट सोडवलेली असेल तर या टेस्टचा उपयोग झालेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही। मित्रांनो, ही टेस्ट देण्यापाठीमागचा उद्देशच असा आहे की आपण ही टेस्ट सोडून पाहावी, स्वतः प्रयत्न करावेत आणि स्वतः प्रयत्न करून आपल्या अभ्यासाची चाचणी या ठिकाणी करायची आहे, त्याचा सराव करायचा आहे। कमीत कमी या माध्यमातून तरी आपण अभ्यास करू किंवा आपलं स्वतःचं मूल्यमापन करणार आहोत। त्यासाठी अशा टेस्ट महत्त्वाच्या आहेत, गरजेच्या आहेत। 25-25 मार्काची एका प्रकरणावरती आपण टेस्ट बनवलेली आहे। यानंतर आपण प्रकरण 3 पर्यंत, 1 ते 3 पर्यंत एक चाचणीची परीक्षा स्वरूपातली एक टेस्ट देखील बनवणार आहोत। ती देखील परीक्षा आपण व्यवस्थित द्याल किंवा सोडून पाहान ही अपेक्षा आहे। यानंतर आपण ह्या सगळ्या पेपर जे आपण सराव पेपर घेतले त्या सराव पेपरची उत्तरपत्रिका देखील प्रत्येक पेपरची मी अपलोड केलेली आहे, ती देखील आपण चेक केलेली आहे। म्हणजे बहुतेक विद्यार्थ्यांनी ती पाहिलेली आहे। त्यामुळे या सर्व पेपरचा, चाचण्यांचा ह्या ठिकाणी उपयोग विद्यार्थ्यांना होत आहे। त्यामुळे ह्या प्रकरणाची देखील आपण एक टेस्ट बनवलेली आहे। अशी प्रत्येक प्रकरणाची आपण टेस्ट अभ्यासत जाणार आहोत। जसं आपलं प्रकरण कंप्लीट होईल तशा पद्धतीने ही टेस्ट आपण घेत जाऊयात। यानंतर आपण मी पाठीमागे एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे की त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर 40 ते 50 मार्क मिळवायचे असतील तर कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करायला पाहिजे, आतापासून सुरुवात करायला पाहिजे, जेणेकरून परीक्षा झाल्या तरी तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि न झाल्या तरी ऑनलाईनसाठी त्याचा फायदा होईल। अशा कोणत्या प्रश्नाचा अभ्यास करायचा हे देखील सांगितले। त्याच्या आधारे देखील आपण टेस्ट चाचण्यात वगैरे तयार करणार आहोत। ठीक आहे मित्रांनो, चला तर मग सुरू करूयात आजची सराव पेपर कसा आहे, कोणता आहे, कोणते प्रश्न आहेत याविषयीची माहिती। सराव पेपरसाठी वेळ 1.5 तासाचा आहे। 1.5 तासामध्ये तुम्हाला ही पेपर सोडवायचा आहे। 25 मार्काची ही परीक्षा आहे। यामध्ये पहिला प्रश्न 3 गटात आपण विभागलेला आहे, अ, ब, क मध्ये। अ मध्ये योग्य पर्याय निवडायचा प्रश्न आहे। यामध्ये 3 प्रश्न आहेत 3 मार्कासाठी। पहिला प्रश्न आहे, रेषीय मागणी वक्र श अक्षावर असलेली मागणीची किंमत लवचिकता किती असते याविषयीचा प्रश्न आहे आणि त्याचे पर्याय दिलेले आहेत। अ 0, ब 1, क अनंत आणि ड ed <1। यानंतर दुसरा प्रश्न आहे, रेषीय मागणी वक्रावरील असलेली मागणीची किंमत लवचिकता किती आहे। अ 0, ब 1, क अनंत, ड इलेस्टिसिटी <1 आहे। तिसरा आहे, किमतीतील बदलापेक्षा जेव्हा मागणीतील बदलांचे प्रमाण जास्त असते तेव्हा असणारा मागणी वक्र कसा असतो। अ पसरट, ब तीव्र उताराचा, क कृती पर्यायाचा आहे की समांतर आहे। यानंतर ब प्रश्न आहे, सहसंबंध पूर्ण करा। 3 प्रश्न आहेत, 3 प्रश्न सोडवायचे। संपूर्ण लवचिक मागणी वक्र ed अनंतचं चिन्ह आहे, तर मग टिंबटिंबचा संबंध ed 0 बरोबर असेल। पेन आणि शाई यांची संबंध कशाशी आहे, चहा आणि कॉफीचा पर्यायी वस्तूंच्या संदर्भात आहे। तिसरा आहे, सरळ रेषीयतील मागणी वक्राला लिनियर मागणी वक्र म्हणतात, तर कोणत्या वक्राला अरेखीय मागणी वक्र म्हणतात। आणि क आहे प्रश्न, योग्य पारिभाषिक शब्द सुचवा। 3 प्रश्न आहेत, यामध्ये पहिला, मागणीतील अनंत बदलामुळे होणारी लवचिकता। 2, फक्त उत्पन्नातील बदलामुळेचा परिणाम म्हणून मागणीत घडून येणारे बदल। आणि तिसरा आहे, किमतीतील बदलांमुळे वस्तूच्या मागणीत घडून येणारे बदल। यानंतर प्रश्न दुसरा, अ खालील आकृत्यांचे स्पष्टीकरण करा। कोणताही एक प्रश्न सोडवायचा आहे। पहिला प्रश्न आहे, खालील मागणी वक्राची लवचिकता कोणती आहे ते सांगा व स्पष्ट करा।
आकृती दिलेली आहेत आणि ह्या आकृत्यांमधील चारही आपल्याला आकृत्यांमध्ये कोणती लवचिकता आहे ती ओळखायची, स्पष्ट करायची आहे. यानंतर 2 आकृतीमधील रेषीय मागणी वक्रावरील विधाने सत्य की असत्य सांगून ते स्पष्ट करायचे आहेत. 4 प्रश्न आपल्याला विचारलेले आहेत. ओके, आणि त्याची आकृती देखील या ठिकाणी दिलेली आहे. प्रत्येक बिंदूत कोणती लवचिकता ती आपल्याला सांगायचे. फरक स्पष्ट करा. कोणत्याही 2 एक अधिक लवचिक मागणी आणि कमी लवचिक मागणी, 2 आहेत संपूर्ण लवचिक मागणी आणि संपूर्ण अलवचिक मागणी, आणि तिसरा आहे मागणीची उत्पन्न लवचिकता आणि मागणीची छेदक लवचिकता. 2 प्रश्न सोडवायचे. प्रश्न तिसरा पहा, सविस्तर उत्तरे लिहा. कोणताही एक प्रश्न सोडवायचा आहे. 8 मार्क आहेत. पहिला प्रश्न आहे मागणीची किंमत लवचिकतेचे प्रकार स्पष्ट करा, आणि दुसरा आहे मागणीची लवचिकता मोजण्याची शेकडेवारी पद्धत आणि एकूण खर्च पद्धत स्पष्ट करा. 2 पद्धती विचारलेल्या, 2 पद्धती स्पष्ट करायच्या. अशा पद्धतीने ही 25 मार्काची प्रश्नपत्रिका आहे. प्रश्न व्यवस्थित पहा, लिहून घ्या आणि ही प्रश्नपत्रिका सोडवा. गुणांप्रमाणे उत्तरे लिहा. यापूर्वी आपण उत्तरपत्रिका अपलोड केलेल्या आहेत, त्याचा विचार करा. त्या कशा सोडवलेल्या आहेत, त्यामध्ये किती मार्काला कोणता प्रश्न कुठं कशा पद्धतीने लिहिला आहे हे समजून घ्या आणि मग त्या पद्धतीने उत्तर लिहा. ठीक आहे मित्रांनो, चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. एक 8 दिवसाचा आपण गॅप या ठिकाणी देत असतो. 8 दिवसानंतर ह्या प्रश्नपत्रिकेची उत्तरपत्रिकाही अपलोड करत आहेत. 8 दिवसामध्ये तुम्ही ही प्रश्नपत्रिका जेव्हा वेळ मिळेल, जसा वेळ मिळेल तशा पद्धतीने 1-1.5 तास वेळ देऊन आपण सोडवायची आहे, आणि नंतर 8 दिवसानंतर आपण अपलोड केलेल्या उत्तरांबरोबर त्याची तुलना करायची आहे. कशा पद्धतीने उत्तर लिहिल्यात, कशी उत्तरं लिहिली जातात, अशी उत्तरं आपल्याला 1.5 तासामध्ये सोडून होतात का, सगळा विचार करायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने आपल्यासाठी असणाऱ्या महत्त्वाच्या घटकांची माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.